तर नमस्कार मित्रांनो, मी नील भाईकर स्वागत करते तुमचं सह्यात्रीचे कोकण आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गावाला जातो आहे आणि गावी जाण्याचं कारण म्हणजे लग्नाला चाललो आहे. सागर आहे आपल्यासोबत, तो सुद्धा येणार आहे आपल्यासोबत. तर चला आज थोडा रायडिंग वगैरे करू आणि एकदम सावकाश सावकाश सकाळचे 5:30 वाजलेत आणि मुंबईमध्ये थंडीसुद्धा आहे खूप. तर बघूया प्रवास कसा होईल आपला, ते आता कळेलच आपल्याला. आणि बाईकवरती जाणार आहोत आपल्या, तर बघूया. आणि तर चला आपण आता बाईक राईड करूया. हेल्मेट. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे गावी मस्त एक बाईक राईड. गार वाटतोय ना, एकदम भारी वाटतोय. तर आमचा सागर आता गाडी चालवतोय, एकदम गाडी चालवतो. तिथे थंडी जरा जास्त आहे, अरे जवळ आहे ना त्याच्यामुळे. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय पवईला आणि पवईवरनं थेट आपण पनवेललाच थांबणार आहोत डायरेक्टली. आणि पनवेललाच आपण आता मगाशी तर त्या ब्रिजवरती एवढं दुखं होतं, ते शूट नाही करू शकलो. पण एवढं दुखं होतं काय काही दिसत नव्हतं आणि एकदम असं थंड एकदम बर्फासारखं वाटलं चेहऱ्यावरती. चहावाला आता भेटला आहे आम्हाला आणि पहिला तर चहा पिऊया. तर आता चहा पितोय मस्तपैकी, एक एक कटिंग सागर आणि मी. बघा धुका किती पडलंय पाठीमागे. तर मित्रांनो, चहा पियालो आणि थोडा थांबतो, रेस्ट करतो. गाडीला पण आपल्या आराम भेटायला पाहिजे. आणि मग इकडून आता सागर थकला गाडी चालून, तर आता मी घेईन गाडी. सागर बोलत होता एकदम खतरनाक असं धुकं पडलंय ना, तुम्ही बघू शकता. थांबा तुम्हाला दाखव. हे बघ किती एकदम असं धुकं पडलंय. मित्रांनो, आता पोचले नागोठण्याच्या इकडे आसपास आहे आणि थंडी खूप लागते. धुका बघा माझ्या पाठी किती आहे आणि एकदम असं गाड्या बिड्या खूप येत आहेत. आणि म्हणून आम्ही थांबलो जरा, बोललो थोडा रेस्ट करतो, कारण पनवेलपासून आपण कंटिन्युअसली आलो इकडे. आणि हे बघा माझ्या ह्या साईडला, बघा ह्या साईडला पूर्ण
हे जंगल आहे तिकडे पूर्ण धुकं आहे. बाईकवाल्यांसाठी एकदम सुटेबल रस्ता आहे आणि एकदम इझी रस्ता आहे. तुम्ही इझिली जाऊ शकता. शॉर्टकट रोहा मॅजिक वगैरे पण जातात इथनं. म्हणजे तुम्ही फोर व्हीलर तरी घेऊन जाऊ शकता. हा जुना ब्रिज आहे नागोटण्याचा एकदम. मित्रांनो आता आपण विजिकिंडी आहोत आणि विजिकिंडी मध्ये एकदम असं पसरलेला असतो ना की एकदम सुंदर असा व्ह्यू भेटतो. मला बघा हे बघा कसं एकदम मस्त वाटतं. एकदम भारी वाटतोय. आणि विचार करायला लागतो ओव्हरटेक करताना. तर आपला विजिकिंडीचा टर्न एकदम खतरनाक आहे त्यामुळे विचार करायला लागतो. आता इथे कुठे आपण आहे आपण रोहामध्ये एंटर करतोय. आणि पेट्रोल टाकायचं कशाला? पेट्रोल पंपला. आता पेट्रोल पंपवरती आलो आम्ही. आता पहिले पेट्रोल टाकूया गाडीत कारण गावाला गाडी फिरवायला लागेल आपल्याला इकडे तिकडे. आणि कुणाकडे मग पेट्रोल गावाला मागितलं तर गावाला भेटतो ब्लॅकनी. त्यामुळे आपण इकडेच टाकलेलं बरं. तिकडे किती आहे पेट्रोल? तर मित्रांनो आताच पेट्रोल टाकलं आपण आणि आता जातो आपण रोहाच्या दिशेला. आणि पहिले रोहाला जाऊन आपण पहिले पेट पूजा करू, नाश्ता करू काहीतरी हॉटेलमध्ये जाऊन आणि नंतर मग आपण गावात जाऊ. तर सागरला आता ATM मधून पैसे काढायचे. थांबू इकडे. तर तू जातो पैसे काढायला. तोपर्यंत आपण थांबूया. जा जा तू जाऊ नये. तो जातो पैसे काढायला आणि आपण इथं थांबूया. तर मित्रांनो 9 वाजलेत आणि रोहामध्ये आत्ताच पोचलोय. तर रोहामध्ये आता सध्या काहीच नाही आहे. आता दुकानं वगैरे सगळी बंद आहेत. 9 वाजता आता हळूहळू उघडतील कारण धुकं पण एवढं पडलं आहे. मित्रांनो आता अमृततुल्याची चाय पिऊया आपण. हे दोन प्रीपेड आहे काय का पोस्टपेड आहे? दोन चाय द्या ना. हे थांब मी देतोय बॅगीत ना घे ना. किती किती? 50 रुपये आहेत माझ्या बॅगमध्ये. हां ठेवा. तर मित्रांनो आपली चाय आलेली आहे मस्तपैकी अमृततुल्य. आता पिऊया मस्तपैकी एक एक सिप आणि आपली थंडी उडवूया. पहिले ठेवायला लागेल कारण हेल्मेटमुळे आपल्याला पिता येत नाही. तर मित्रांनो पहिले चहा पितो नंतर मग तुम्हाला भेटतो. तर चहा पियाला आहे मस्तपैकी.
उत्तम चहा आहे. तर मित्रांनो आता चहा पियाले आम्ही आणि आता आम्ही साई प्रसाद हॉटेल मध्ये जातो नाश्ता करायला. सागर आपल्याला वाफ करून दाखवतोय बघ. नुसता धुवा निघतो एवढी थंडी आहे. साई प्रसाद हॉटेल आपण इकडे आलोय. काय काय नाही असं काय नाही आणि काय कोण काढेल. नाही नाही काही नाही आपण लगेच निघू ना. तर आता आपण साईप्रसाद पण जाऊन नाश्ता करू पहिला आणि नंतर मग गावाकडे जाऊ आपण डायरेक्ट. तर जातो आम्ही आता नाश्ता करायला. गर्दी बघा किती आहे. पूर्ण गर्दी आहे. आपल्याला जागा बघा कुठे भेटते का. आम्हाला सीट भेटले आता आम्ही इकडे बसतोय. आता मला बॅग काढावी लागेल पहिला बसताना. बस झाली ना स्पेशल काय वडापावच घ्यायचा. वडापावच खावा आपण. तर मित्रांनो आपले वडापाव आलेले आहेत आणि मस्त असे गरम गरम वडापाव. आणि साहेब साई प्रसादची रोहाला आलात तर साई प्रसादचा वडापाव खा नक्की ट्राय करा. एकदम उत्तम असा गरम स्पेशल वडापाव. तर आता मित्रांनो आता आम्ही वडापाव खातो आणि नंतर तुम्हाला सांगतो कसं आहे वडापाव. हा कारण मी डेली येतो तेव्हा वडापाव खातो. हा खोबऱ्याची चटणी असते. हा मित्रांनो वडापावसोबत आपल्याला मिरची दिल्या आणि खोबऱ्याची चटणी आहे आपल्याकडे. आपण ट्राय करू. तर मित्रांनो नमस्कार. आता आपण रोहामधून निघतोय. नाश्ता झाला आपला. आता गाडी सागर चालवतोय आणि चला जाऊया आपण आता ड्रायव्हिंग. हे इकडे पण येतोय. हे काय घ्यायचं आहे काय रोहातून. तर मित्रांनो हा आहे अंडमान टेकडीचा रस्ता आणि आपण लास्ट टाईम व्हिडिओमध्ये पण दाखवलं आपला जो पहिला व्हिडिओ होता त्यामध्ये आपण हा रस्ता दाखवला होता जेव्हा आपल्याला बाबू भेटलेला रोहामध्ये. आणि त्यावेळेला पूर्णपणे आपल्याला व्हिडिओ बनवता आला नाही प्रॉपर पद्धतीने. तर हा बघा नुसतं वेगळी गेअर कमी कर आणि बघा एकदम धुका आहे एकदम आणि एकदम मस्त वाटतं. पुन्हा व्ह्यू रोहा शहराचा एकदम अप्रतिम असतो. वर्ण दाखवतो तुम्हाला. आणि असा नागपुडी वळणाचा हा रस्ता आहे मित्रांनो गावी जाण्यासाठी. हा इकडे ही आहे हनुमान टेकडी. मित्रांनो ही हनुमान टेकडी आहे आणि वरती हनुमंताचं मंदिर आहे. तर आज शनिवार आहे तर बोला जय बजरंगबली आणि चला. तर मित्रांनो आता आपण घोसाळे गावात पोहोचलो आहे. हे बघा आपण लास्ट टाईम किल्ल्यावरती गेलेलो. तो किल्ला हा इकडे आहे पण आता तुम्हाला काय दिसत नसेल कारण धुकं एवढं आहे की तुम्हाला दिसणारच नाही आहे ते. तर आता सागर आपला गाडी चालवतो आहे मस्तपैकी एकदम छान प्रकारे उत्तम प्रकारे. हा हॉस्पिटल बनतो आहे सरकारी गव्हर्नमेंट थ्रू. खूप मोठा प्रोजेक्ट आहे हा. आता मला वाटत नाही जवळजवळ 5-1 वर्ष लागतील अजून त्याला प्रॉपर तयार होण्यासाठी. मित्रांनो फायनली आपण गावी पोहोचलो आहे. तो बँड झालाय थोडा. आता राकेश आलाय गणपती.
तर मित्रांनो, मोटो व्लॉगची व्हिडिओ ही तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.